म्हणून घडले सांगणे पंचभूतांची लक्षणे विषद केला, परंतु काही एक वेगळाला करून दाऊ पर्वत पाशान सिळासी खरे नानावरने लहान थोरे खडे गुंडे बहु प्रकारे जाणीजे पृथ्वी નાના રંગ મૃત્તિ નાના સ્થળો સ્થળી વાળુ કે વાળુ અનેકા પૃથ્વી પુરે પટ્ટને દામોદરે નાના દેવાળે શિખરે મિલન પૃથ્વી સપ્ત દ્વીપાવતી પૃથ્વી કાય મનોની સાંગાવી નવખંડે મિલન જાનાવી વસુંધરા નાના દેવ નાના રૂપતી नाना भाषा नाना रीती लक्ष चौरेशी उत्पत्ती मिळवून पृथ्वी नाना उद्वसे जे वने नाना तरुवरांची बने गिरी कंदरे नाना स्थाने मिळवून पृथ्वी नाना रचना केली देवी जे जे निर्मिली मानवी सकळ मिळवून पृथ्वी जे श्रोती नाना धातू सुवर्णादिक नाना रत्ने जे अनेक

वापी कुप सरोवर नाना जे नीर, सरिताचे सप्तसागर मिळवून आप क्षार समुद्र दिसत आहे होत आहे क्षार सिंधू एक दुधाचा सागर त्या नाव क्षीरसागर देवी दिधला निरंतर उपमन्यासी एक समुद्र मध्याचा एक जानावा घृताचा एक निखळ दह्याचा समुद्र असे एक उसाचा एक तो शुद्ध जळाचा एसा साता समुद्रांचा वेढा पृथ्वी भूबन भूमंडळीचे जळ नानास्थळींचे सकळ मिळव नव घे केवळ आप जाणावे पृथ्वी गर्भी किती एक पृथ्वी तळी आवर् दक લોકીંચે ઉદક મેળવન આપ નાના વલ્લી બહુ વસ નાના તરુવરંચે રસ મધ પારા અમૃત વિષ આપ नानास स्नेहाधिक याही वेगळे अनेक वेगळे आवश्यक आप बोली जे सारद्र आणि शीतळ जळा सारखे पातळ शुक्लित शोणित मूळ आप बोली जे आप संकेते जानावे पातळ ओले ओळखावे मृद शीतळ स्वभावे आप बोली जे જાલા આપાચા સંકેત પાતળ અમૃત ગુણ શ્વેત શ્વેત અશ્રુ સમસ્ત આપ જાનાવે તેજ એકા સાવધપને ચંદ્ર સૂર્ય તારાંગને દિવ્ય દેહ તેજ બોલી સતેજપણે તેોલીજે વનિમેઘી વિદુલ્યતા વનિસૃષ્ટિ સંહારિતા वनीसागरा जाळीता वडवा नळू वनि शंकराचे नेत्रीचा क्षुधेचा परिग भूगोळाचा तेज बोलीजे जे जे प्रकाश रूप ते तेजाचे ते स्वरूप शोक्षक उष्णादी आरोप तेज जाणावे

चौथा उदानो आणि समान नाग कुर्म कर्कश देवदत्त धनंजय जितुके काही होते चलन, तितुके वायोचे लक्षण चंद्र सूर्य तारांगण वायूची धर्ता आकाश जाणावे पोकळ निर्मळ आणि निच्चळ अवकाश रूप सकळ आकाश जाणावे आकाश सकळांस व्यापक आकाश अनेकी एक आकाशामध्ये कौतुक चहू भूतांचे आकाशा येसे नाही सार आकाश सकळा हून थोर पाहता आकाशाचा विचार स्वरूपा सारी खा तव शिष्ये केला आक्षेप दोहींचे सारखेंची रूप तरी आकाशाची स्वरूप का म्हणू नये आकाश स्वरूपा कोण भेद पाहता दिसती अभेद आकाश वस्तू सिद्ध कान अचळ अढळ वस्तू निर्मळ निच तैसेंची आकाश केवळ वस्तू सारी खेळ एकोणी वक्ता बोले वचन वस्तु निर्गुण पुरातन आकाशांगी सप्त गुण शास्त्री निरोपिले काम क्रोध शोक शून्यत्व हो। पाहो ऐसा सप्तविध स्वभाव आकाशाचा ऐसे शास्त्र काळे बोलिले मनोनी आकाश भूत जाले स्वरूप निर्विकार संचले उपमेरहित बंदी आणि जळ सारी खेंच वाटे सकळ परी एक काच एक जळ शहाणी जानती रुवामध्ये स्फटिक पडिला लोकित द्रुप देखिला तेने कपाळ मोक्ष झाला कापूस न करी तंदुला श्वेत खडे तंदुला सारी खेंच वांकुडे चाऊ जाता दांत पडे तेव्हा कडे त्रिभागामध्ये खडा असे त्रिभागा सारी खाच भासे शोधू जाता वेगळा दिसे कठीण पणे गुळासारिका गुळ दगड परिथो कठीण निचाळ नागकांडी आणि वेखंड एक म्हणो नये सोने आणि सोन पितळ एकची वाटती केवळ परिपितळे मिळता ज्वाळ काळी मा चढे असो हे दृष्टांत आकाश म्हणजे केवळ भूत ते भूता आणि अनंत एक कैसे वस्तुसी नची नसे आकाश वर असे दोहीस साम्यता कैसे करीती विच श्रोते म्हणती कैचे रूप आकाश ठाईंचे अरूप आकाश आकाशवस्तू तद्रूप भेद नाही चौभूतांस नाश आहे आकाश कैसे नासत आहे वर्ण व्यक्ती विकार आकाश दिसते त्याचे काय नासो पाहते पाहता मुचे एक वचन वक्ता बोले प्रतिवचन एकता लक्षण आकाशांचे आकाशतमापासून जाले म्हणून काम क्रोधे वेष्टीले अज्ञान शून्यत्व बोलिले नामतयाचे अज्ञाने काम क्रोधादिक मोह भय आणि शोक हा अज्ञानाचा विवेक आकाशा गुणे नास्तिक म्हणते हृदय शून्य अज्ञान प्राणी आकाशस्तब्द पणे शून्य शून्य म्हणजे ते अज्ञान अज्ञान म्हणजे कठीण तयांचे कठीण शून्य विकारवंत तया सकैचे म्हणावे संत मनास वाटे हे तद्वत आहाच दृष्टी अज्ञान कालवले आकाशी तया कदमा ज्ञान नासी मनोनिया आकाशासी नाश आहे तैसे आकाश आणि स्वरूप पाहता वाटती एक रूप परिदोही मध्ये विक्षेप शून्यत्वाचा आहाच पाहता कल्पनेसी सारिकेंस वाटे निश्चयेंसी परी आकाश स्वरूपासी भेद आहे उममनी आनी सुशुक्ती अवस्था सारी खेच वाटे तत्वता परीविमंचू न पाहो जाता वेदाहे खोटे खर्या सारिके भावीती परीपरीक्षवंत निवडीती का करूंगे देको न भूलती मृगजळासी आता सुहा दृष्टांत बोलीला कळा या संकेत मनोनी भूतानी अनंत एक नव्हे ती आकाश वेगळेपणे पाहावे स्वरूपी स्वरूप ची फावे वस्तूचे पाहणे स्वभावे येथे आशंका भेटली संदेह संदेहवृत्ती मावळली भिन्नपणे नवचे अनुभवली स्वरूप स्थिती आकाश येते स्वरूप अनुभवा परते या आकाशाते साम्यता न घडे सारिका जळांश जानती राजहंस तैसे स्वरूपानी आकाश संत जानती, सकळ माया गोवी संत संगे उगवावी पावीजे मोक्षाची पदवी श्री दास बोधे, गुरु गुरुशिष्य संवादे स्थळ पंच महाभूते स्वरूपाकाश भेदो नाम समास पासवा जय जय रघुवीर समर्थ